मंडळी, हरकुळनंतर आपण आलो आहे नाटळमध्ये. तर नाटळ हे देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेलं गाव आहे. अतिशय सुंदर असं हे गाव आहे आणि या ठिकाणी रामेश्वर मंदिराचा 7 दिवसांचा हरिनाम सप्ताह चालू आहे. तर त्याची माहिती घेण्यासाठी आपण आलो आहे. नाटळ हे माझं मूळ गाव आहे. तर आम्ही दरवर्षी या सप्ताहाला येतो. रामेश्वर मंदिरामध्ये जाण्यापूर्वी आम्ही माऊली मंदिरामध्ये येऊन तिकडे दर्शन घेऊन मग आम्ही रामेश्वर मंदिरामध्ये जातो. तर या 7 दिवसाच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये दिंड्या, पालख्या, त्याच्यानंतर सर्व भजनी मंडळांची भजने, त्याच्यानंतर सुंदर अशी मंदिरामध्ये केलेली विद्युत रोषणाई हे खास आकर्षण असतात. यासाठी हजारो लाखोंच्या संख्येने भाविक या 7 दिवसामध्ये या मंदिरांना भेट देत असतात. ओटी, नवस वगैरे सर्व बोलले जातात या कालावधीमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण या हरिनाम सप्ताहाची माहिती घेणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता आलो आहे माऊली मंदिरामध्ये. तर पहिल्यांदा आपण इथे दर्शन घेऊया. डोंगराच्या कुशीत आणि या झाडांच्या सावलीमध्ये वसलेलं असं पुरातन काळ म्हणजे भरपूर जुनं असं हे माऊली मंदिर आहे. तर या ठिकाणी आपण चप्पल वगैरे काढून आता मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. गांगो माऊली मंदिर, नाटळ. जुन्या काळातील कोकणातील मंदिराची रचना कशी होती हे पाहायचं असेल तर या ठिकाणी एकदा नक्की भेट द्यायलाच हवी. काळ्या दगडातील बांधकाम, लाकडी खांब, कौलारू छप्पर आणि शेणाने सारवलेली जमीन. या ठिकाणी आल्यावर जुने दिवस आठवले नाही तर नवलच. मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यावर पहिलं श्रीदेव गांगेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या समोरच तुळशी वृंदावन असून त्याच्या बाजूला दीपमाळ आहे. इथून पुढे गेल्यावर एक छोटी विहीर आपल्याला पाहायला मिळते. याच विहिरीच्या पाण्याने श्रीदेव गांगेश्वर आणि श्रीदेवी माऊली या देवींची पूजा होते. माऊली मंदिराच्या गाभाऱ्यात पिंडीच्या आकाराचं एक पाषाण असून या ठिकाणी इतर देवदेवतांची सुंदर कोरीव काम केलेली पाषाणं आहेत. या सर्व पाषाणांची नित्यनेमाने पूजा केली जाते. माऊली मंदिराच्या बाजूलाच श्रीदेव गांगेश्वर मंदिर आहे. माऊली मंदिराच्या गाभाऱ्यासारखीच एकंदर रचना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. पिंडीच्या आकाराचं पाषाण आणि कोरीव काम केलेली दगडी पाषाणं यांची या ठिकाणी देखील नित्यनेमाने पूजा केली जाते. हे मंदिर फार जुनं असल्यामुळे आता टप्प्याटप्प्याने डागडुजी करण्याचं काम सुरू आहे. तर मंडळी, अशा या प्राचीन कोकणाच्या वास्तुकलेचा एक सुंदर नमुना असलेल्या मंदिराला एकदा नक्की भेट द्या. ज्यावेळी रामेश्वर मंदिरामध्ये हरिनाम सप्ताह असतो तर त्यावेळी सर्व भाविक या ठिकाणी देखील ओटी आणि नवस बोलण्यासाठी नक्की भेट देतात. तर तुम्ही देखील या मंदिराला एकदा नक्की भेट द्या. मंडळी, गांगो माऊलीचं दर्शन घेऊन आपण आता चाललो आहे रामेश्वर मंदिरामध्ये. खूप सुंदर असं हे मंदिर आहे गांगो माऊलीचं आणि अतिशय निसर्गरम्य अशा परिसरामध्ये आहे. शांत ठिकाणी आहे. खूप मस्त वाटलं, जरा मूड फ्रेश झाला. त्याच्यानंतर आता आपण रामेश्वर मंदिरामध्ये जाणार आहोत. तर चला आता रामेश्वर मंदिराविषयी आणि त्या ठिकाणी चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाविषयी माहिती घेऊया. साळस महालातील प्रमुख देवस्थानांपैकी एक असणारे नाटळ गावचे ग्रामदैवत आणि नवसाला पावणारा देव म्हणून प्रसिद्ध असलेला श्रीदेव रामेश्वर या मंदिरात 30 जानेवारी ते 7 फेब्रुवारी या कालावधीत वार्षिक अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. हरिनाम सप्ताहानिमित्त मंदिर परिसरात सुंदर अशी रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. हरिनाम सप्ताहाचे व्यवस्थित असे नियोजन देवस्थान प्रमुख व ग्रामस्थांनी केलेलं आहे. वास्तुकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून नाटळचे ग्राम मंदिर हे संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. गर्द वनराई नदीच्या काठावर वसलेले हे मंदिर धार्मिक पर्यटनासाठीही प्रसिद्ध आहे. हरिनाम सप्ताहामध्ये मंदिर परिसरात आकर्षक अशी
विद्युत रोषणाई केली जाते. भाविकांच्या सेवेसाठी या ठिकाणी वाहनतळ, पानपोई आणि दर्शन घेण्यासाठी रांगा यांचं व्यवस्थित नियोजन मंडळ देवस्थानातर्फे केलं जातं. या ठिकाणी येणाऱ्या व्यावसायिकांची देखील नियोजनबद्ध व्यवस्था करण्यात येते. 30 जानेवारी ते 7 फेब्रुवारी 7 दिवस अखंड चालू असणाऱ्या या हरिनाम सप्ताहामध्ये नाटळ गावाचा परिसर दुमदुमून जातो. हरिनाम सप्ताहाच्या काळात श्रीदेव रामेश्वराच्या नित्यपूजेबरोबरच हरिपाठ, ग्रामस्थांची भजने, चित्ररथ, ढोलवादन, लेझिम खेळ, दिंड्या या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर होतात. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी मुंबईतील चाकरमाने देखील आवर्जून उपस्थित असतात. श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या परिसरांमध्ये इतर देखील मंदिरं आहेत. या ठिकाणी देखील सुंदर कोरिओग्राफ केलेली पाषाणं आपल्याला बघायला मिळतात. रामेश्वर देवतेच्या पिंडीसोबतच या सर्व पाषाणांची देखील नित्यनेमाने पूजा केली जाते. काल आपण दोरा आणि सावंतवाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत कलाकार यांचा नादब्रह्म स्वरनामधून हा कार्यक्रम अनुभवला. आणि आज देवगड स्थित सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक, त्यांना एकदा गायक म्हणून चालणार नाही, पण चतुरस्र असं व्यक्तिमत्व आहे. अभिनेते आहेत, संगीतकार आहेत, संगीत संयोजक आहेत आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम गायकांना ज्यांची सर्वोत्कृष्ट साथ लाभते असे सुप्रसिद्ध वादनवादक आहेत असे आदरणीय श्री प्रसादजी शिवरे हे आपली सांगीतिक पूजा सेवा श्री देव रामेश्वराचरणी आज समर्पित करत आहेत. मी श्री देव रामेश्वर मंदिर आणि देवस्थान प्रमुखांच्या वतीने आदरणीय श्री प्रसादजी शिवरे आणि त्यांचे सहकलाकार ऑर्गनवर आहेत श्री अमितजी मेस्त्री, तबल्यावर आहेत दर्शन गाडीगावकर, पखवाज श्री विलास नर, विकास नर आणि तालवाद्य म्हणून श्री नागेश भोगरे आणि श्रीपाद माने आहेत. आणि अर्थात प्रत्येक गाण्याच्या अगोदर त्या गाण्याचे विविध भावरंग उलगडून दाखवणारे सुप्रसिद्ध सूत्रनिवेदक आदरणीय मित्रश्री श्री संजय कात्रे, आपणा सर्वांचे एकदा मी मनापासून हृदयपूर्वक स्वागत करतो आणि आपणास विनंती करतो, प्रार्थना करतो कार्यक्रमास सुरुवात करतो. धन्यवाद. नमस्कार. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. विज्ञान गजानन माता सरस्वती, त्याप्रमाणे देव रामेश्वर परिवार देवता, रंगदेवता तसेच रसिक देवता यांना वंदन करून अखंड हरिनाम सप्ताह रामेश्वर मंदिर नाटळ या ठिकाणच्या 7व्या दिवशीच्या सायंकाळच्या सत्रामध्ये स्वरप्रसाद या मैफिलीला आम्ही सुरुवात करतो. जय जय रामकृष्ण. खरंच 10 अक्षरांचा हा मंत्र ऐकल्यानंतरच जर आपल्याला तेवढा आनंद मिळत असेल तर ज्याच्यासाठी हा गायचा किंवा ज्याचा कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी हा गायचा, ती देवता किती सुंदर असेल. त्याच्या आधी आपण जर सर्वसामान्य माणसाने एकमेकांना प्रश्न विचारला की जगात सुंदर कोण, तर ती व्यक्ती सांगेल की मीच जगात सुंदर आहे. संतांना जर विचारलं तर संत सांगतील असा एक देव आहे जो पंढरपुरामध्ये आहे, त्याच्यामध्ये राम सामावलेला आहे, कृष्ण सामावलेला आहे, हरी सामावलेला आहे, तुझ्या सगळ्या आराध्य देवता ज्याच्यामध्ये सामावलेल्या आहेत. असं ते सावळं सुंदर रूप, ते रूप पाहताना जे सुख मिळतं, जो आनंद मिळतो, तो लोचनाला खरा आनंद मिळतो, तो सांगता आला पाहिजे दुसऱ्याला
म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगते, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधे. सुखाची व्याख्या तिथे आहे. काय पाहिल्यानंतर सुख मिळेल, तर त्या विठुरायाला पाहिल्यानंतर सुख मिळेल. अगणित लावण्य असं त्यांनी वर्णन केले ज्ञानेश्वर माऊलीने. आणि संत चोखामेळा म्हणतात, सुखाचे जे सुख चंद्रभागेत कठी कुंडलिका पाठी उभे ठाके. म्हणजे प्रत्येक संतांनी त्या देवतेचं वर्णन केलेलं आहे. नुसतं त्याला पाहिल्यानंतर पापांच्या राशी जळून जातात. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात ते खरं सुख आहे, त्याला पाहण्यात सुख आहे. कारण जगातला सुंदर, जगात जे जे काही सुंदर आहे ते सगळं तिथे आहे. आणि पाहिन श्रीमुख आवडीने असं संत तुकाराम महाराज म्हणतात. ऐकूया माऊलींची रचना, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधे.
जयदेव रामेश्वर संस्थानाचा अखंड हरिनाम सप्ताहाचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या या नाटळ ग्रामदेवतेचे अखंड हरिनाम सप्ताहाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या या कोकणातील प्रथा परंपरेचा प्रसार होईल. सुवर्ण कोकण व्लॉगच्या पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी सुवर्ण कोकण व्लॉग सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.